आंखों की मस्ती मस्ताने हजारों के मस्ताने हजारों के आंखों से वाबर। नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रशांत आणि तुम्ही पाहता स्टेटस मराठी। मित्रांनो, जर आज पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती आपण अशाच प्रकारचे इंटरेस्टिंग एडिटिंग व्हिडिओ मराठीतून पाहत असतो। मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो एकदम खास झालेला आहे। या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता ब्लिंक इफेक्ट आणि शेक इफेक्ट जो आहे तो एकदम व्यवस्थित प्रकारे आपण सेट केलेला आहे। आणि मित्रांनो, हा व्हिडिओ अलाइट मोशनमधून एडिट केलेला आहे। कशा प्रकारे एडिटिंग करायची हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे। जर तुम्हाला अशी एडिटिंग शिकायची असेल तर आपला जो व्हिडिओ आहे तो मला पूर्णपणे पाहायचा आहे। एकदम सोप्या आणि स्टेप बाय स्टेप पद्धतीने सांगणार आहे की हा व्हिडिओ कशा प्रकारे एडिट केलेला आहे। मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जो दिलेला आपलं मटेरियल आहे किंवा जो शेक इफेक्ट आहे त्या शेक इफेक्टसाठी एक पासवर्ड प्रोटेक्टेड लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। त्या लिंकचा पासवर्ड मिळवण्यासाठी तुम्हाला आपला जो व्हिडिओ आहे तो पूर्णपणे पाहायचा आहे। पासवर्ड कुठेही व्हिडिओमध्ये हायलाइट केलेला असेल तो पासवर्ड तुम्हाला तिथे इनपुट करायचा आहे, त्यानंतरच आपले मटेरियल किंवा शेक इफेक्ट जे आहे ते तुम्हाला अवेलेबल होणार आहे। चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे अलाइट मोशन ॲपच्या मेन विंडोवरती आणि या मेन विंडोवरती आल्यानंतर तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारचा एक इंटरफेस तुमच्यासमोर येणार आहे। तर मित्रांनो, या मेन विंडोवरती आल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिल्यांदा एक काम करायचं आहे। तुम्ही जो व्हिडिओ आपला पाहतात या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला एक गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे। त्या फॉर्ममध्ये आपल्या व्हिडिओमध्ये एक पासवर्ड दिलेला आहे, तो व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे। तो पासवर्ड जो आहे तो आपल्या व्हिडिओमधला त्या लिंकमध्ये तुम्हाला इनपुट करायचं आहे आणि तिथून आपले जे सर्व मटेरियल आहे या व्हिडिओमध्ये वापरलेले सर्व मटेरियल आणि अलाइट मोशनच्या ज्या प्रीसेट लिंक आहेत, म्हणजे आपली बिटमार्कची लिंक असो किंवा शेक इफेक्टची लिंक, त्या दोन्ही लिंक तुम्हाला प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। प्रोजेक्ट इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे प्रोजेक्ट भेटून जातील। तर त्याच्यामध्ये दोन प्रकारचे प्रोजेक्ट आहेत। पहिला जो आहे तो बिटमार्कचा प्रोजेक्ट आहे आणि दुसरा जो प्रोजेक्ट आहे तो शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे। तर आपला जो बिटमार्कचा प्रोजेक्ट केलेला आहे तर तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये मी बिट मार्किंग करून दिलेलं आहे। याप्रमाणे तुम्हाला एडिटिंग जी आहे ती करायची आहे। तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला या ठिकाणी एक PNG ॲड करून घ्यायचा आहे। तर सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, व्ह्यू वॉलमधून आपला जो PNG ज्या फोल्डरमध्ये असेल तिथून तो सिम्पली या ठिकाणी अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे। तर तो PNG अशा प्रकारे ॲड केल्यानंतर त्याला पहिली बीट जिथपर्यंत आहे तिथपर्यंतच ठेवायचं आहे आणि नंतर त्याला कट करून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे मित्रांनो, पहिला PNG कट करून घेतल्यानंतर आपल्याला इथून पुढं आता दुसरे फोटो ॲड करायचे आहेत। म्हणजे आपण या ठिकाणी हा जो पहिला PNG आहे त्याची व्यवस्थित साईज जराशी सेट करूया। ओके, तर हा PNG आपण इथं ॲड केलेला आहे। नंतर इथून पुढं सुद्धा आपण हाच PNG ॲड करणार आहे, पण त्या अगोदर आपण इथून पुढचे जे फोटो आहेत ते ॲड करायला सुरुवात करूया। तर सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि फोटो ॲड करायला सुरुवात करायची। तर अशा प्रकारे बीटपर्यंत फोटो आपल्याला एक्सटेंड करून घ्यायचे आहेत। जर फोटोची साईज कमी जास्त असेल तर अशा प्रकारे तुम्हाला सिम्पली 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे। अशा प्रकारे हे फोटो इथपर्यंत ॲड करायचा आहे। एक्स्ट्रा झालेला पार्ट कट करायचा आहे। तर आपलं म्युझिक जिथपर्यंत आहे तिथपर्यंत आपल्याला शेवटचा फोटो ॲड करायचा आहे आणि एक्स्ट्रा पार्ट अशा प्रकारे कट करा। तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी आपण हे सर्व फोटो ॲड केलेले आहेत। हे फोटो ॲड केल्यानंतर आपल्याला या फोटोंना एक इफेक्ट द्यायचे आहेत। तर इफेक्ट देण्यासाठी आपला जो शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो प्रोजेक्ट ओपन करायचा आहे आपल्याला आणि त्यामध्ये आपण जे इफेक्ट मी तुम्हाला दिलेले आहेत ते इफेक्ट तुम्हाला सिम्पली अशा प्रकारे सिलेक्ट करायचा आहे। आणि हा जो पहिला जो इफेक्ट आहे तो शॉर्ट ड्युरेशनसाठी दिलेला आहे। तर तो आपल्याला जे म्हणजे कमी लांबीचे जे म्हणजे कमी टायमिंगचे जे आपले क्लिप आहे त्याच्यावरती यूज करायचं। तर त्यासाठी सिम्पली अशा प्रकारे इफेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे। इथून बॅक यायचं आहे आपल्या मेन प्रोजेक्टवरती आल्यानंतर आपले हे जे आता या ठिकाणी
आपला हा एक लहान क्लिप आहे, तर हिला सिम्पली अशा प्रकारे सिलेक्ट करायचं आहे आणि 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे हिला तो इफेक्ट सेट होईल. अशा प्रकारे ज्या सर्व लहान क्लिप आहेत त्यांना हे इफेक्ट आपण देणार आहे. त्यानंतर ज्या मोठ्या म्हणजे लॉंग ड्युरेशनच्या क्लिप आहेत त्यांना आपण तो दुसरा इफेक्ट देणार आहे. तर सिम्पली तो इफेक्ट अशा प्रकारे कॉपी करून तो इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या मेन प्रोजेक्टवरती यायचं आहे आणि तिथून हे प्रोजेक्ट कॉपी करायला सुरुवात करायची. अशा प्रकारे सर्व फोटोंना हा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे. ओके, तर आपण एकदा म्युझिक प्ले करून पाहूया की कशा प्रकारे आपला इफेक्ट झालेला आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ जो आहे तो एकदम असा व्यवस्थित झालेला आहे, पण याच्यामध्ये आपल्याला जरा एडिशन करायचे आहे. तर आता याच्यामध्ये एक आपण एक ब्लिंक इफेक्ट ॲड करणार आहे. तर त्यासाठी सिम्पली या क्लिपच्या थोडंसं अशा प्रकारे 2 सेकंद एवढं पुढे यायचं आहे. ही क्लिप आता 1:26ला चालू होत आहे, तर आपल्याला 1 सेकंद पुढे यायचं आहे म्हणजे 2:26. आणि इथं सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी शेपमध्ये जर तुम्हाला चौकोनी शेप दिसत आहे तो अशा प्रकारे ॲड करायचा. त्यानंतर या कलर अँड फिलमध्ये जाऊन याचा कलर चेंज करायचा आहे आणि याला 2:26 पासून म्हणजे जो आपला फोटो जिथं एंड होत आहे तिथपर्यंतच ठेवायचा आहे. त्यानंतर कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर याला सिलेक्ट करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे आणि ॲड इफेक्टमधून याला एक आपल्याला ब्लिंक इफेक्ट द्यायचा आहे. तर सिम्पली याला आपण याच्यातून ओपेसिटी अँड विजिबिलिटीमधून ब्लिंक इफेक्ट ॲड करायचा आहे आणि याची सेटिंग आपण जरा आता पाहूया की कशा प्रकारे दिसत आहे. ओके, एकदम व्यवस्थित प्रकारे हा जो इफेक्ट आहे तो सेट झालेला आहे. त्यानंतर सिम्पली हा इफेक्ट जो आहे तो आपल्याला अशा प्रकारे सिलेक्ट करायचा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला जे चिन्ह दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी लेअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे यायचं आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर हा लेअर पुन्हा पेस्ट करायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता हा लेअर या ठिकाणी पेस्ट झालेला आहे. त्यानंतर याला आपल्याला पूर्णपणे इथपर्यंत स्ट्रेच करायचा आहे. ओके, तर सेम पद्धतीने सर्व फोटोंवरती हा अशा प्रकारचा लेअर आपल्याला ॲड करायचा आहे. ज्या ठिकाणी एकदम लहान ड्युरेशनची क्लिप असेल त्या ठिकाणी हा लेअर ॲड करू नका. जिथं जी लॉंग ड्युरेशनची क्लिप आहे तिथंच फक्त हा लेअर ॲड करून घ्या. ओके, तर एकदा आपला व्हिडिओ पाहूया की कशा प्रकारे झालेला आहे. या ठिकाणी जरासा गॅप वाटत आहे, तर या ठिकाणी सुद्धा आपण तो लेअर पेस्ट करूया. ओके, तर मित्रांनो, आपला स्टेटस जो आहे तो तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये नंतर आपल्याला हा जो PNG आहे तो PNG ॲड करायचा आहे, पण PNG ॲड करताना आता त्याला आपल्याला या ठिकाणी ॲड करायचं आहे. तर सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे इमेज आणि व्हिडिओमध्ये आणि त्याला ॲड करताना त्याची साईज आता लहान करायची आहे आणि त्याला बरोबर या ठिकाणी सेंटरला ॲड करू शकता किंवा या ठिकाणी तुम्ही कोणत्या तरी एका कॉर्नरमध्ये त्याला घेऊ शकता. तर आपण ह्या कॉर्नरमध्ये ठेवूया त्याला. पुढं या कलरमध्ये तो व्यवस्थित दिसत नाही, तर आपण त्याची पोझिशन जी आहे ती चेंज करूया. एअर साईडला त्याला अशा प्रकारे व्यवस्थित ठेवूयात. तर ओके, तर मित्रांनो, आपला स्टेटस जो आहे तो आता पूर्णपणे तयार झालेला आहे. त्यानंतर या स्टेटसवरती आपल्याला आपला लोगो ॲड करायचा आहे. त्यासाठी सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करूया, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊया आणि व्ह्यू वॉलमधून या ठिकाणी अल्बम सिलेक्ट करायचा आहे आणि आपल्या ज्या फोल्डरमध्ये आपला लोगो असेल तिथून त्याला ॲड करून घेऊया. त्याची साईज व्यवस्थित सेट करायची आहे आणि त्याला बरोबर या ठिकाणी सेंटरला खालच्या साईडला ॲड करायचं आहे. नंतर पूर्ण स्टेटसवरती स्ट्रेच करून घ्या. तर मित्रांनो, आपला स्टेटस जो आहे तो आता पूर्णपणे तयार झालेला आहे. यानंतर आपल्याला हा स्टेटस जो आहे तो एक्सपोर्ट करायचा आहे. एक्सपोर्ट करण्यासाठी मित्रांनो सिम्पली वरच्या साईडला जे बाणाचं चिन्ह दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओचा फॉर्मॅट सिलेक्ट करायचा आहे आणि त्याच्यानंतर एक्सपोर्ट बटनावरती क्लिक करायचं आहे.
मित्रांनो आता तुमचा प्रोजेक्ट जो आहे तो एक्सपोर्टिंग सुरू झालेला आहे. जेव्हा 100% एक्सपोर्टिंग कंप्लीट होईल तेव्हा तुम्हाला सिम्पली सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो व्हिडिओ आहे तो गॅलरीमध्ये सेव्ह होईल. चला तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.